एक मालवाहक चालक की अनदेखी एक वर्षीय बच्ची पर भारी पड़ गई। ये मामला है कपिल नगर पुलिस थाना अंतर्गत का, जहां मालवाहक चालक से अनजाने में एक संगीन अपराध घटित हुआ, जिसके बारे में पुलिस निरीक्षक शुभांगी वानखेड़े ने अधिक जानकारी साझा की। कपिल नगर क्षेत्र के उपलवाड़ी इलाके में एक वर्षीय मासूम बच्ची की मालवाहक वाहन की चपेट में आने से मौत हो गई। बच्ची का नाम सुमन है। घटना 8 दिसंबर को हुई। पुलिस के अनुसार मैत्री नगर पांजरा ले आउट निवासी रामकुमारी कुंभरे मजदूरी करती है। घटना के दिन वह उपलवाड़ी में एक मकान के निर्माण कार्य स्थल पर काम कर रही थी। उसकी एक साल की बेटी सुमन पास में ही खेल रही थी। इस दौरान टाटा एस वाहन के चालक सुनील उइके ने लापरवाही से वाहन चलाकर सुमन को कुचल दिया, जिससे उसकी मौके पर ही मौत हो गई। सूचना मिलने पर कपिल नगर थाने के उप निरीक्षक गोले सहयोगियों के साथ मौके पर पहुंचे। लहान मुलगी होती, छोटी 1 वर्षाची होती, तिचं नाव आहे सुमन कुमारी राजकुमारी कुंभरे म्हणून। ते मूळचे राहणारे सिवनी तिकडचे मध्य प्रदेशचे, मात्र कामाच्या शोधात तिथे आलेले होते। ज्या घराचं कन्स्ट्रक्शन सुरू होतं त्या घराचं कन्स्ट्रक्शनच्या त्याच्या आवारामध्ये ते लोक राहत होते। आई आणि तिची आई आणि 2 बहिणी होत्या त्या, आणि वडील असे ते मजूर म्हणूनच आलेले होते, कामाच्या त्याच्यात राहायचे ते। घटना ज्या दिवशी घडली 8/12/2021 दीड वाजताच्या सुमारास, तिथे कन्स्ट्रक्शन करता लागणारं जे सिमेंट होतं त्या सिमेंटच्या याची गाडी आलेली होती। त्या गाडीत अनलोडिंग केल्यानंतर ड्रायव्हरने गाडी रिव्हर्स घेतली, मात्र त्या ड्रायव्हरला हे नव्हतं माहिती की या मुली इथे खेळत आहेत म्हणून मागे त्याने गाडी रिव्हर्स घेतली, तिच्या डोक्याला मार लागला आणि ती मृत पावलेली आहे। त्यानंतर आम्ही जो हा ड्रायव्हर आहे सुनील धनीराम उइके त्याला आम्ही अटक केलेली आहे। ज्यांची गाडी होती त्यांना सुद्धा त्या गाडी चालकाला अटक केलेली आहे। पुढची कारवाई आम्ही करीत आहोत। चालक को मामला दर्ज कर गिरफ्तार कर लिया गया है। पुलिस मामले की जांच कर रही है। कैमरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ दिशा अटवा, BCN न्यूज नागपुर।